नमस्कार मंडळी, आज असा नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेच्या तुमका सगळ्यांका हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि नारळी पौर्णिमा म्हणजे आमची कोकणातली पवत्याची पुनाव. तर पवत्याची पुनाव आम्ही गोडधोड रेसिपीपासून सुरुवात करतो. तर मी केलंय आज गव्हाच्या रव्यापासून सोजी. ही पूर्वीच्या काळी आमची आऊस आमका करून घाली गव्हाची सोजी. तर माका तिची आज आठवण झाली आणि ती सोजी मी केलं. तर कशी करतात ती तुमका मी दाखवते, चला. तर खीर करण्यासाठी गरम पाणी लागताला आणि त्या गरम पाणी मी चुलीवर तापत ठेवतय. तर जुन्या पद्धतीत खीर कशी करीत, त्याच्यात दूध बीध घालीत ना. तुमका वय असला ना तर तुम्ही दूध घाला, पण मी करतलंय नुसत्या पाण्यातली खीर. कारण ती खीर आपल्या शरीराक बरी असता, पचन पण बरी जाता आणि त्यांनी फॅट जमा जाणार नाही म्हणून मी हे गोष्टी ज्या असत ते टाळतलंय. आणि पूर्वी जशी करीत ना माझी आऊस आजी, ता मी करतलंय. तर मी या खिरीसाठी वेलची बारीक करतय, म्हणजे कुटून घेतय. आणि त्या वेलचे आपल्या ज्या आपली जी सोजी करतलो ना तिका चववर येता. आणि पण ह्या सोजीत तुम्ही काय घालू शकतात, म्हणजे काजूचे गर, बदाम, पिस्ते. पण ते मी घालूच नाही, कारण तुमच्या भाषेत ती हेल्दी आणि माझ्या भाषेत ती पचनाक बरी अशी मी सोजी बनवतलय. तर ही वेलची आता मी कुटून घेते. तुमका आवडली तर तुम्ही करून बघा एकदा आणि नंतर माका सांगा खीर कशी झाली ती. तर गव्हाच्या रव्याच्या सोजी लागणारा साहित्य हे बघा. ह्या असा गूळ चवीप्रमाणे, तुमका जितक्या गोड लागात तितक्या तुम्ही गूळ घ्या. तुमका जितकी खीर करूची असा तसं रवो घ्या. मी प्रमाण सांगणं ना, प्रमाण सांगला का गोंधळाक जाता. आता तुमका 1 वाटी जर रवो होयो झालो ना तर 1 वाटी गूळ घ्या, कारण खीर असता ती जास्त करूची लागता. मग त्याच्यापेक्षा लागला तर सुद्धा घ्या. ह्या ओला खोबरा असा, ह्या ओला खोबरा वाटून घेतला तरी चालता, ह्याचो रस काढलो तरी चालता, आणि या नुसता खोबरा घातला तरी चालता. आणि मस्त ना वास येऊ गया आणि ती खिरीची चव बरी जाऊ गई. तर ही असं हळदीची पानं जास्त घालता कामा नये, 2च घालू गई. आणि ह्या असा साजूक तूप, चवीप्रमाणे मीठ, म्हणजे गोड पदार्थाक मीठ होया तर ह्या मीठ असा. त्याच्यानंतर ही पिवळी धम्मक दिसव गई म्हणान हळद असा, हळद पावडर. त्याच्यानंतर वेलची मी कुटून घेतले आणि गरम पाणी, इतक्या मी साहित्य घेतलंय आणि सोजी मस्तपैकी बनवतले. चला तर गरम पाणी तापला तर मी आधी त्या टोपातला ओतून घेतय. तरी मी टोप घेतलं, त्याच्यात मी माका लागणारा म्हणजे सोज्यक लागणारा पाणी गरम करून घेतलंय. तर ह्या पाणी मी आता उतरून दुसऱ्या पातेलीत काढून घेतय. ही असा स्टीलची पातेली. तर भांडा वापरताना चुलीर याकच वापरलात काय तर घासूक बरा पडता. तर ह्यो टोप असा तो मी आता तापत ठेवते. ह्याच्यात आम्ही गव्हाचो रवो भाजून घेतलंय. तर मी आता ह्याच्यात तूप टाकते आणि रवो भाजून घेते. तुमका जितक्या तेलकट होया तसा तूप टाका आणि तुम्ही रवो भाजून घ्या. मी कमी कमी टाकतलंय, कारण मी सांगलंय ना म्हणजे साधो आणि सोपो. रवो बरो भाजून घेऊ का खीर बरी चविष्ट जाता. तर आज असा नारळी पौर्णिमा आणि मी जातले वेंगुर्ल्याक बंदरावर नारळ टाकू. हे तुमका मी कशा पद्धतीत नारळ टाकतात आमच्या वेंगुर्ल्याच्या बंदरावर तो दाखवते. तर ह्यो रवो आता बरो मी तुपात भाजून घेतलंय. आता ह्याच्यात मी टाकतलंय हळद, म्हणजे पिवळी धम्मक खीर दिसावं बघा. म्हणा आधीच मी हळद टाकते की त्यात ती मगे हळद टाकली ना तर कच्ची रवतली, पिवळी गार अशी खीर दिसावं. मग ही तुपात जरा हळद भाजली जाता. आता ह्याच्यात ओतलंय मी या पाणी गरम करून घेतलेला. तर गरम करून घेतलेला पाणी असता, आता हळू ओतूचा असता मात्र. असा पाणी घातला का मग वया तितक्या पाणी ओतू काय ना तर ते वरती बुडबुड येतात.
तर ही असा खीर एका भरपूर पाणी लागताला. आता ह्यो रवो आणा तो शिजा गोयो. आता ह्यो रवो शिजा गोयो पाण्यात. आणि ही असत हळदीची, गावठी हळदीची पाना. तर ही पानं असत ना ती तेका अशी गाठ मारून घेऊ गई. माशाच्या चटणीत बघा कशी आम्ही घालतो तशी ही गाठ मारून घेतली ना का पाना सगळीकडे जाणत नाही आणि फाटत नाही. ही गाठ मी आता हळदीच्या पाण्याची या सोजीत टाकते. वास मस्त येता आणि चव काय भारी जाता या सोजीची. तुम्ही एक दिवशी मुद्दाम करून बघा. ह्याच्यात तुम्ही दूध घातलात ना आवडीप्रमाणे तुमका हवा असला तरी चालता. तर ह्याच्यात मी आता घालतोय मीठ. मीठ म्हणजे चवीप्रमाणे आणि गोड पदार्थात थोडा मीठ होया. जास्त टाकता कामा नये तर खारट लागतली. आग केलंय मी कमी, जास्त आग करता कामा नये. कारण गॅस असलो तर आपण कमी जास्त करू घेता. आता बघूया खीर शिजली काय. हे बघा मस्तपैकी खीर शिजली. आपणाक जितकी जाड पातळ किती होईना तशी करू होई. खीर असता ही सोजी असता ती पातळच असता. तर मी आता ह्याच्यात गूळ घालतोय. गूळ मी बारीक करून घेतलंय. आता आपणा किती गोड होया, आपल्या घरातली माणसं किती गोड खातात. काय काय जणांका गोड जास्त चालणार नाही, मग आपण थोडा गूळ कमी करू होया. आता ह्याच्यातच मी खोबरा घालते, ओला खोबरा. हे बघा मस्त पैकी खीर. वास काय सुंदर सुटलो घमघमीत. माका पूर्वीचे दिवस आठवले आणि ह्या माका पूर्वी खाल्ल्याला आठवता म्हणून मी ह्या करते. आणि मी घरात माझ्या कधीतरी करतोय ह्या. कारण आपल्या आवशी आपणा करून घातलेला असता तर इसरा कधी जाणार नाही. आणि जुने पदार्थ असतात तेच खरे असतात. तर आता ही मस्त पैकी खीर शिजली आणि शेवटाक रवली ती वेलची पावडर. वेलची पावडर मागसून घालू काही का तिका वास बरो रावता. हे बघा मस्त पैकी अशी वेलची पावडर. अशी खीर करून आमका आमची आऊस घाली. पवत्याच्या पुनी एक पवत्याची पुन्हा शब्द किती बरं वाटतं ना ऐका. आणि आता रक्षाबंधन नाव ठेवतात. म्हणजे शेवटी त्या सुशिक्षित भाषेत असा, पण आमची कोकणी माणसांची भाषा म्हणजे कसली तर पवत्याची पुनाव. आणि त्या माका तर ऐका खूप बरा वाटतं पवत्याची पुनाव. पूर्वीचे माणसं एकामेकाक विचारित काय गो उद्या काय करतलं, पवत्याची पुनाव असा ना तर खीर करू बाई. कोण म्हणा तांदळाची खीर करतलंय, कोण म्हणा मी गव्हाची खीर करतलंय अशी करीत. आणि एकामेकावर भरी आनंदान राहत एकामेकाच्या घराकडे जायत. तरी बघा अशी ही भुरकून खाऊची सोजी. आम्ही तेव्हा भुरकून खाऊ तेव्हा चमचे नसत. कारण प्रत्येकाक 5-6 पोरा असली तर 5-6 चमचे घरात नसायचे. म्हणजे त्यावेळी पद्धतच होती ती. म्हणजे असा नाही होता भांडा दिसला आणला. कमीत कमी भांड्यात प्रत्येक जण वावरा. त्यामुळे चमचे असत असं नाही. कोण खोलपे करून घे कसले तर फणसाच्या पानाचे खोलपे, नाहीतर अशी ताटा तोंडाक लाय आणि पेज भुरकतात तशी सोजी मस्तपैकी भुरकून खाय. तर ही बघा इतकी माझी पातळ आता ही सोजी झाली. ही बघा तर मी आता ते उतरून घेते. मस्त पैकी ही सोजी ही बघा इतकी तरी होई खाऊ. कोणाक ह्याच्यापेक्षा पातळ लागता तर पातळ करा. तर ही खीर कशी झाली ती बघतोय. सुंदर एक नंबर. ही साधी सोपी खीर करू एकदम सोपी आणि पटकन कोणतरी करीत. तर ही तुम्ही पण करून बघा. आणि ही माझी रेसिपी कशी झाली ती कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर मंडळी मी इलय आज वेंगुर्ल्याच्या बंदरावर. मगाशी तुमका सांगलेलं आहे मी वेंगुर्ल्याच्या बंदरावर नारळ अर्पण करू शकते. तर वर्षासून एकदा नारळी पौर्णिमेक दर्याक नारळ अर्पण करूचो असता आणि तो हयसर बंदरावर भटजी बसलेले असतात. त्यांच्याकडे हो नारळ देऊन ते पूजा करतले. त्याच्यानंतर ते गाणं बिराणा घालतले, त्यांना दक्षिणा द्यायची आणि नारळ घेऊन आपण दर्यात अर्पण करायचं. चला तर दाखवते मी. भटजींकडे जाते आता. तर ना मी ही भटजींकडून नारळाची आणि पाण्याच्या विड्याची पूजा करून घेतलं. भटजीने मस्तपैकी पूजा केली, सांगणा दिल्याने, आणि हो नारळ मी आता दर्याक अर्पण करतोय. असो नारळ दर्याक अर्पण करूचो असता. तर ओम गणपती नमः अस्तु. तर मंडळी हो असा वेंगुर्ल्याचा बंदर. तर या बंदरावर पूर्ण या बघा काम चालू आहे आणि या काम पूर्ण झाला का मस्तपैकी या बंदर दिसताना. सध्या जोरात काम चालू असा आणि हो समुद्र बघा कसं मस्तपैकी दिसता आणि याची गर्दी असता. आणि वर्षासून एकदा नारळी पौर्णिमे दिवशी नारळ सोडूचो असता. आणि अशी आख्यायिका असा की मासेवाले लोक जे असतात ना ते नारळी पौर्णिमे दिवशी दर्याक नारळ अर्पण करतात आणि आपला धंदो चालू करतात आणि नंतर मासे पकडतात. तर मी आता दर्याक नारळ अर्पण केलं. आता थोडा मी फिरतलो, तुमका बघूया काय काय दाखवून मिळतं. आता दाखवतोय. हय काम चालू आहे आणि मस्तपैकी आज म्हणजे सुट्टी असा, अजून भरती चालू जाऊ नये, उशिरा भरती चालू होते. तर मंडळी ह्या असा बंदर, वेंगुर्ला बंदर म्हणतात ना, तर ह्या असा इकडे ना म्हणजे नारळाची पूजा मी केली, नारळ टाकलो. तर बघा तिकडे त्या लांब दिसता आता झुलता फुल असा आणि त्यासाठी त्या झुलत्या फुलावर भरपूर गर्दी असा. थोडी गर्दी कमी आहे आणि खाली उतरान संपूर्ण तो समुद्र असा. तर लोकांना संध्याकाळची फिरा घेतात आणि आताची पण भरपूर गर्दी असता. तर हे बघा ह्या असा बंदर असा आणि मस्तपैकी या हिरव्यागार अगदी परिसर असा आणि सुंदर असा या वेंगुर्ला असा.
किती वय सांगता